वर्षभरापासून आपण सर्वजण कोरोना संकटाशी सामना करत असताना मधल्या कालावधीत कुठेतरी ही परिस्थिती पूर्वपदावर येत आहे असे वाटत होते, परंतु पुन्हा एकदा राज्यात कोरोनाग्रस्तांची संख्या वाढत असून आगामी काळात ही संख्या अशीच वाढली तर शासनाची इच्छा नसतानाही राज्यात लॉकडाऊन करावे लागेल असे तालुका संघटिका पूजा रावेतकर यांनी बोलताना सांगितले. तसेच ही साखळी तोडण्यासाठी कोरोना नियमांचे पालन करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. या संदर्भात अजून काय म्हणाले आहेत पूजा रावेतकर पाहूयात. जय महाराष्ट्र. आपण सर्वजण गेल्या एक वर्षापासून कोरोनाच्या संकटाचा सामना करत आहोत. या संकटामुळे सर्वांचीच मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी झाली. आपण लॉकडाऊनचा सामना केला. काही दिवसापूर्वीच आपलं जीवन पुन्हा एकदा पूर्वपदावर येतंय असं वाटत असताना या संकटाने परत एकदा डोकं वर काढलेलं आहे. आज आपण पाहतोय खूप मोठ्या प्रमाणात कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत. जर ही परिस्थिती कायम राहिली तर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा आपल्याला लॉकडाऊनचा सामना करावा लागेल. खरं तर सरकारला पुन्हा एकदा लॉकडाऊन करायची अजिबात इच्छा नाही, पण आपल्या सर्वांचे जीव वाचवणं ही सरकारची पहिली जबाबदारी आहे. आणि जर पुन्हा एकदा लॉकडाऊन झालं तर याच्यामध्ये सर्वात जास्त हानी ज्यांचं हातावरचं पोट आहे, दिवसभर काबाड कष्ट केल्यानंतर ज्यांची रात्री चूल पेटते त्या गोरगरीब जनतेचं मात्र सर्वात मोठं नुकसान होणार आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, पुढचे 8 ते 10 दिवस जर आपण कोरोनाची साखळी तोडायला यशस्वी झालो तर कदाचित आपल्याला लॉकडाऊनची परिस्थिती आपल्यावर उद्भवणार नाही. यासाठी पुढचे 8 ते 10 दिवस आपण सार्वजनिक जागी शक्य तेवढं जाणं टाळूया, गर्दी कमी करूया, गर्दीमध्ये जाणं टाळूया. ज्या गोष्टी शक्य आहेत की आपण पुढे ढकलू शकतो अशी कामं आपण पुढे ढकलावी. आणि बाहेर जाताना मास्क वापरा, सॅनिटायझर बरोबर ठेवा. माय भूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.